हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, युनिपुणे सेट एक्झाम म्हणजेच सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी यांच्यामार्फत सेट एक्झाम हा दरवर्षी कंडक्ट केला जातो आणि या वर्षीचं एक्झाम होणार आहे 26 सप्टेंबर 2021 रोजी. आणि गाईज, एक्झामच्या दृष्टिकोनातून त्यांनी एक वर्कशॉप अनाऊन्स केलं होतं. त्या वर्कशॉपमध्ये पेपर फर्स्ट आहे जो सर्वांसाठी आपला कॉमन असतो, त्या संदर्भातील जे टॉपिक आहेत म्हणजे 10 टॉपिक आहे पेपर फर्स्टमध्ये, ते सर्व टॉपिक त्यांनी काय केले, ॲनालिसिस केले. स्वतः सेट भवनचे जे टीचर आहेत ते होते. त्यामध्ये त्यांनी काय केलं, एक्सपर्ट होते, त्यांनी पूर्णपणे 10 जे टॉपिक आहेत आपले पेपर फर्स्टचे ते अनाऊन्स केले आणि डिस्कशन केले. आता या टॉपिकमध्ये त्यांनी काय काय डिस्कशन केलं, त्याचबरोबर हे 3 दिवसाचं वर्कशॉप होतं, म्हणजे 3 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट काय होतं, हे वर्कशॉप कंडक्ट केलं होतं. आता या 3 दिवसात त्यांनी कोणत्या टॉपिकला टच केलं किंवा कोणते टॉपिक महत्त्वाचे होते, किंवा या वर्कशॉपच्या कार्यशाळेमध्ये जे 5 ऑगस्टचं लेक्चर होतं त्यामध्ये त्यांनी एक्झामचा क्रायटेरिया वगैरे काय काय डिस्कस केलं. कारण हे वर्कशॉप तुम्ही जर पाहिलं तर टोटल 12 तासांचं आहे. आता 12 तास तुम्ही ते पाहू शकतालच असं नाही, काहींना ते पॉसिबल नाही पाहणं. म्हणून मी या व्हिडिओमध्ये, जो आपला 15-20 मिनिटाचा व्हिडिओ होईल, या व्हिडिओमध्ये हे 12 तासांच्या वर्कशॉपमध्ये त्यांनी काय काय डिस्कशन केलं आहे हे थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुम्हाला मग ठरवता येईल की हा व्हिडिओ पाहायचा का नाही, वर्कशॉप आपल्याला अटेंड करणं गरजेचं आहे का नाही. मग यावरून तुम्ही ठरवू शकता नंतर वर्कशॉपला अटेंड करायचं नाही ते तुमच्या पर्सनल बेसिसवर तुम्ही डिटरमाइन करू शकता. तर काहीच हा व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आपली व्हीपीडी एज्युकेशन टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कोणतेही नेट सेटचा अपडेट असेल किंवा कोणती लिंक्स असेल किंवा कोणतीही पीपीटी असेल ते तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. आणि गाईज, हे वर्कशॉपची रेकॉर्डिंग कुठे भेटेल, त्याचबरोबर लिंक कुठे भेटतील, किंवा कोणत्या विद्यार्थ्यांनी अटेंड करायलाच हवं, कोणत्या विद्यार्थ्यांनी अटेंड केलं नाही तरी चालेल, ते मी या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. जर तुमच्या डाऊटचं क्लिअरिफिकेशन झालं नाही तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर क्लिअरिफाय झाला डाऊट तर फक्त थँक्यू म्हणले तरी सफिशियंट आहे. पण पूर्ण व्हिडिओ पाहत नाही तुम्ही, बऱ्याच वेळा अर्धाच व्हिडिओ पाहता, तुमचे डाऊट लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करता आणि तुमची कमेंटची जी क्वेरी आहे ना ती मी नेक्स्ट म्हणजे त्याच व्हिडिओच्या पुढच्या पार्टमध्ये डिस्कशन केलेलं असते. पण तुम्ही न पूर्ण पाहिल्यामुळे काय होतं, ते तुम्हाला माहीत नसतं आणि तुम्ही काय करता, लगेच कमेंट करता. तर कमेंट करण्याला थोडी घाई नका करत जाऊ, पूर्ण व्हिडिओ पाहत जा. नंतर तुम्हाला तुमच्या क्वेरीचं सोल्युशन नाही झालं असं वाटलं तर मग कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तर काहीच सुरू करूया व्हिडिओ. तर काहीच आपला सर्वांना नोटीस होता 3 ऑगस्टपासून 5 ऑगस्टपर्यंत काय होणार, कार्यशाळा ही कंडक्ट होणार आहे. हे आपल्याला आता पूर्णपणे हा ओल्ड डाटा झाला, आपल्याशी काही घेणं नाही. पण अनेक विद्यार्थ्यांना असा एक प्रॉब्लेम होता की झूमचा आयडी आणि पासवर्ड कुठे भेटेल. तर झूमचा आयडी आणि पासवर्ड इथे होता पहा, मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर शेअर केला होता. हा होता आयडी आणि हा होता पासको कोड. हा टाकल्यानंतर तुम्ही काय करता, झूमला अटॅच होऊ शकता, त्यांना मीटिंगला त्यांच्या काय म्हणजे वर्कशॉपला तुम्ही काय करू शकता होता, जॉईन करू शकत होता. आता यासाठी कोणतीही लिंक नव्हती, फक्त झूम ॲप तुम्हाला इन्स्टॉल करायचा होता. इन्स्टॉल केल्यानंतर तिथे जॉईन मीटिंग असं ऑप्शन असतं पहा. जॉईन मीटिंगला तुम्ही ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला फक्त आयडी पासवर्ड, नंतर तुमचा ईमेल आयडी आणि तुमचं नाव इतकं टाकल्यानंतर तुम्ही काय होत होता, त्या वर्कशॉपला अटेंड करू शकत होता. आता काहींना असाही प्रॉब्लेम आला की अटेंड होण्याचं लिमिट होतं 1,000च. 1,000 विद्यार्थी मॅक्झिमम तिला अटेंड करू शकत होते आणि 1,000 नंतर विद्यार्थ्यांना अटेंड करता येत नव्हतं, म्हणून बऱ्याच विद्यार्थ्यांना ते अटेंड करता आलं नाही. तरी मी आता या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की घडलं काय वर्कशॉपमध्ये. तर पहिल्यांदा आयडी पासवर्ड कळाला की कुठे होता. आता नंतर आपण पाहूया टाइम टेबल. तर हे पूर्णपणे 3 दिवसांचं टाइम टेबल होतं. आता मी टाइम टेबल इथं वाचत नाही, पण तेवढंच सांगाल की त्यांनी पहिल्यांदा टीचिंग ॲप्टिट्यूड घेतलं, नंतर रिसर्च घेतला, नंतर मॅथमॅटिक्स घेतलं, नंतर कम्युनिकेशन घेतलं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्टला त्यांनी लॉजिकल रिझनिंग घेतलं, नंतर ICT घेतले, नंतर पीपल डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट घेतले, नंतर हायर एज्युकेशन घेतले आणि त्यानंतर 5 ऑगस्टला त्यांनी जे इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे आणि क्वालिफिकेशन क्रायटेरिया आहे तो तिथं सांगितला. कास्ट वाईज असेल, कसा नसेल, ते पूर्णपणे तिथं त्यांनी डिस्क्राईब केला. कधी? आज म्हणजे 5 ऑगस्ट, म्हणजे 10:30 ते 12 वाजेपर्यंत त्यांनी पूर्णपणे क्रायटेरिया डिस्कशन केला. म्हणजेच फक्त 2 दिवस असे होते की त्यामध्ये पेपर फर्स्टचे टॉपिक त्यांनी काय केले, ते डिस्कशन केले ते. आता तुम्ही तिथं पाहू शकता की त्या टाईमची फ्रिक्वेन्सी म्हणजे 1 तास 15 मिनिटांचा प्रत्येक लेक्चरला काय होता, टाईम होता. आता इतक्या वेळात फक्त पूर्णपणे टॉपिक शिकवणं पॉसिबल नाही, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, टॉपिक खूप वाईडर आहेत. आपल्याला छोटा वाटतो पण खूप मोठा टॉपिक असतो. आता फॉर एक्झाम्पल ICT पूर्णपणे 1 तास 15 मिनिटात इतकं शिकवणं पॉसिबल नाही. किंवा हायर एज्युकेशन असेल, इथं पहा 1 तास 15 मिनिटं म्हणजे 4 वाजून तर 5 वाजे 15 मिनिटापर्यंत तो हायर एज्युकेशन कंप्लीट करायचं त्यांना पॉसिबल नाही आहे. म्हणून त्यांनी काय केलं, फक्त जेवढी थोडक्यात माहिती सांगता येईल तेवढीच त्यांनी माहिती सांगितली होती. आता तुम्हाला थोडक्यात सांगतो मी त्यांनी शिकवलं कसं. हे पहा, पहिल्यांदा टीचिंग ॲप्टिट्यूड सुरू केलं. आता टीचिंग ॲप्टिट्यूडचा सिलेबस पाहायचा 1 मिनिट. तर हे पहा, मी सिलेबस ओपन केला आहे. आता इथं काय केलं, टीचिंग ॲप्टिट्यूड. पण त्यांनी केलं काय, टीचिंग ॲप्टिट्यूडच्या
कन्सेप्ट्स असतील ते थोडक्यात सांगितल्या, ऑब्जेक्टिव्ह असतील ते थोडक्यात सांगितले, त्यानंतर मेमरी लेवल, अंडरस्टँडिंग लेवल, रिफ्लेक्टिव्ह लेवल म्हणजे याबद्दल थोडक्यामध्ये माहिती सांगितली. आता अशा प्रकारे सांगितली की त्यांना हे पूर्णपणे किती 1 तास 15 मिनिटात कंप्लीट करायचं होतं. अशा प्रकारे त्यांनी माहिती सांगितली. आता इतक्या वेळात माहिती सांगितली म्हणजे कशा प्रकारे सांगितली असेल हे तुम्ही समजून घेऊ शकता. शिकवलं अतिशय उत्तम, नावं ठेवण्यासारखं काहीच नाही, एकदम अतिशय उत्तम शिकवलं. फक्त थोडंसं काय झालं की टाईम कमी असल्यामुळं त्यांनी लवकरात लवकर शिकवण्याचा प्रयत्न केला. शिकवण्याची मेथड त्यांची चांगली होती, कारण कोणताही टीचर त्याच्या मनातून पूर्णपणे प्रयत्न करत असतो शिकवण्याचा, म्हणून त्यांनी शिकवलं चांगलं, पण टाईम लिमिट कमी होतं, त्यामुळे त्यांना योग्य प्रकारे काय झालं पूर्णपणे टिपमध्ये शिकवता आलं नाही. तर काहीच सांगायचं काय, तर त्यांनी फक्त वरच्यापर्यंत म्हणजे अशी जेवढी शॉर्टमध्ये माहिती सांगतील तेवढी शॉर्टमध्ये माहिती सांगितली टीचिंग ॲप्टिट्यूडची. त्यानंतर त्यांनी कव्हर केलं रिसर्च ॲप्टिट्यूड. आता रिसर्च ॲप्टिट्यूडचे फक्त आपण टाईप जर पाहिले ना, तर टाईप नुसते पाहण्यासाठीच आपल्याला कमीत कमी 2 ते 3 तास आपल्याला कशा लागतील रिसर्चचे टाईप्स पाहण्यासाठी. कारण टाईप्स किती आहेत रिसर्चचे? 30+ काय टाईप्स आहेत रिसर्चचे. 30+ टाईप्स असल्यामुळं आपल्याला 1 तासात आपण नुसते टाईप्स पण कव्हर करू शकत नाही, पण त्यांनी काय केलं रिसर्च ॲप्टिट्यूड पूर्णपणे कव्हर केला. आता सांगायचं काय, ज्या विद्यार्थ्याचा थोडाही अभ्यास झाला नाही ना, त्यांच्यासाठी ते वर्कशॉप खूप महत्त्वाचं आहे. पण ज्यांनी अभ्यास ऑलरेडी केला आहे, पूर्णपणे 10च्या 10 युनिटचा अभ्यास केला आहे, त्यांनी फर्स्ट आणि सेकंड म्हणजे 3 ऑगस्टचं 4 ऑगस्टचं वर्कशॉप पाहिलं नाही तरीही चालेल, जर तुमचा पेपर फर्स्टचा चांगल्या प्रकारे अभ्यास झाला असेल तर. कारण त्यांनी फक्त थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, डीपमध्ये काही सांगितलेलं नाही. त्यानंतर रिसर्चच्या स्टेप्स असतील किंवा प्रोसेस असेल रिसर्चची, ती थोडक्यामध्ये सांगितली. आता अशा प्रकारे त्यांनी फक्त थोडक्यामध्ये एक्सप्लेनेशन दिलं आहे. मी इथं सांगत का नाही आहे, त्यांनी कसं एक्सप्लेनेशन दिलं मी सांगत नाही, त्याचं रिझन सांगतो. वर्कशॉपचं रेकॉर्डिंग अवेलेबल आहे. अवेलेबल रेकॉर्डिंग असल्यामुळे तुम्ही काय करता ते पाहू शकता. तर त्याचं लिंक वगैरे मी सांगणार आहे कुठे भेटणार आहे, पण रेकॉर्डिंग अवेलेबल आहे, तुम्ही ते अटेंड करू शकता जर तुमच्याकडे टाईम असेल तर. फक्त सांगायचं काय, त्यांनी फक्त शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, पूर्णपणे डीपमध्ये हा सिलेबस कव्हर केलेला नाही. आता डीपमध्ये कव्हर करायचं असेल तर काय करावं, तर सेल्फ स्टडी करा किंवा आपण क्रॅश कोर्स घेतला आहे पहा, क्रॅश कोर्सला अटेंड करा. त्यामध्ये आपण पूर्णपणे पेपर फर्स्टचे जे 6 टॉपिक आहेत ते पूर्णपणे डिस्कशन केलं आहे. त्यामध्ये हायर एज्युकेशन आपण डिस्कस केलं आहे, टीचिंग ॲप्टिट्यूड डिस्कस केला आहे, त्यानंतर रिसर्च ॲप्टिट्यूड पूर्णपणे डिस्कस केला आहे, ICT हा देखील पूर्णपणे डिस्कस केला आहे, आणि त्याचबरोबर कम्युनिकेशन आणि पीपल डेव्हलपमेंट इन्व्हायरमेंट हे दोन्ही टॉपिक पूर्णपणे डिस्कशन केलं आहे. म्हणजेच टोटल 6 टॉपिक आपण काय केले आहेत पेपर फर्स्टचे डिस्कशन केले आहेत. आता ज्या विद्यार्थ्यांनी 6 टॉपिक पाहिले असतील ना, त्यांना ते वर्कशॉपमध्ये नवीन काय वाटलं नसेल, कारण जे आपण डिस्कशन केलं आहे तेच त्यांनी फक्त सिलेबस वाईज डिस्कशन केलं आहे. चांगल्या प्रकारे डिस्कशन केलं आहे ते पहा, आपला क्रॅश कोर्सही पहा, तुमचा पेपर फर्स्टचा चांगल्या प्रकारे अभ्यास होईल. आता ज्या विद्यार्थ्यांना पुन्हा सांगाल काहीच माहीत नाही सेट नेटच्या सिलेबसबद्दल, काहीच गोष्टी माहीत नाही, नवीनच पहिल्यांदा सेट देऊ राहिले, त्यांनी ते वर्कशॉप नक्की अटेंड करा. कारण त्यामध्ये बराच त्यांनी काय केलं आहे, सिलेबसला इंट्रोड्यूस केला आहे चांगल्या प्रकारे, कोणते टॉपिक महत्त्वाचे आहे, कशावर जास्त भर दिले पाहिजे ते त्यांनी इंट्रोड्यूस केलेलं आहे. मी क्रॅश कोर्स शिकवला आहे, तो पाहिला तरी सफिशियंट आहे. ते क्रॅश कोर्समध्ये जे आहे ना तेच वर्कशॉपमध्ये आहे, काही वेगळं काही नाही. तर झालं आपलं हे फक्त 2 दिवसाचं, म्हणजे 3 ऑगस्ट आणि 4 ऑगस्टमध्ये काय केलं त्यांनी सिलेबस पेपर फर्स्टचा कंप्लीट केला. कशा प्रकारे केला असेल ते तुम्हाला सांगितलं. 1 तास 15 मिनिटापर्यंत काय होतं, एक टॉपिक त्यांना कव्हर करायचा होता. कशा प्रकारे कव्हर करू शकतो एखादा व्यक्ती किंवा एखादा टीचर हे तुम्ही त्याचा अंदाज करू शकता. कारण मी सांगितलं रिसर्च टाईप्सच किती येतं, 30+ टाईप्स आहे, आणि नुसते टाईप जरी सांगायचं म्हणलं ना तरी कमीत कमी 2 ते 3 तास काय लागतात रिसर्च टाईपला लागतात. पण टाईम लिमिट असल्यामुळे त्यांनी जसं सांगता येईल तशा प्रकारे सांगितलं. आता ते झालं पहिल्या 3 आणि 4 ऑगस्टबाबत. आता राहिलं 5 ऑगस्ट म्हणजे आजचा दिवस. 5 ऑगस्टमध्ये त्यांनी काय केलं, क्रायटेरिया सांगितला पूर्णपणे पेपरचा. तो काय सांगितला ते सांगतो. तर त्यांनी लेक्चर जेव्हा सुरू झालं त्या स्टार्टिंगला त्यांनी सांगितलं की सेटचं मिनिंग, सेट कोणी द्यावा, सेटचा फुल फॉर्म काय, त्यानंतर सेट कुठे कुठे ॲप्लिकेबल आहे, त्या सर्व गोष्टी त्यांनी फटली इंट्रोड्यूस केल्या. हे तुम्हाला सर्वांना माहीत असतील, शक्यता नसतील माहीत, यूट्यूबवर अनेक व्हिडिओ आहेत तिथून तुम्ही पाहू शकता, किंवा सेट नेटबद्दल इन्फॉर्मेशन देणारा मी पण व्हिडिओ अपलोड केला आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट देऊन तुम्ही तेही कव्हर करू शकता. तिथे सेटची तुम्हाला पूर्णपणे माहिती भेटेल. त्यानंतर त्यांनी नेट ही याची एलिजिबिलिटी काय म्हणजे नोडल एजन्सी आहे, त्यांनी नेटचा क्रायटेरिया वगैरे काय सांगितलं आहे ते पूर्णपणे डिस्कशन केलं. त्यानंतर जे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहे ते पण त्यांनी एका चार्टमार्फत डिस्कशन केलं. त्यानंतर तुमची इलिजिबिलिटी असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही कधी नेट किंवा सेट देऊ शकता, तर ते डिस्कस केलं. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की 55 मार्क दुसरे म्हणजे ओपन कॅटेगरी असेल तुमची, तर 55% तुम्हाला PGमध्ये कंप्लीट करताना लागतील, आणि जर तुमची अदर कॅटेगरी असेल तर 50% तुम्हाला PG कंप्लीट लागतील. तर तुम्ही काय करू शकता, नेट सेट देऊ शकता. आणि जर तुम्ही ॲपेअर म्हणून पेपर देत असाल, ॲपेअर म्हणून,
तर तुम्ही ॲपेर म्हणून पेपर भरल्यानंतर जर तुम्ही सेट नेट क्वालिफाय झाले तर क्वालिफाय झाल्याच्या दिवसापासून तुम्हाला 2 वर्षाच्या आत काय करावं लागतं, तुमचं PGचं सर्टिफिकेट विथ 55 किंवा 50% काय करावं लागतं, ते आपल्याला जे एजन्सी आहे आपली UGCची त्यांना सबमिशन करावं लागतं. म्हणजे तुम्ही PG ॲपेर म्हणून होता पण तुम्ही क्वालिफाय झालात ते तुम्हाला दाखवावं लागतं. म्हणजे तुम्ही PG पूर्णपणे क्लिअर झाले हे तुम्हाला दाखवावं लागतं ॲपेर म्हणून फॉर्म भरला असेल तर. त्यानंतर त्यांनी काय केलं की जे कॅटेगरी हे असतात पहा, म्हणजे कॅटेगरीने तुम्ही फॉर्म भरला तर कॅटेगरीबद्दल पण त्यांनी सांगितलं. ज्यांची EWS कॅटेगरी आहे किंवा अदर कोणती कॅटेगरी आहे त्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट किंवा EWSचं सर्टिफिकेट ही तुमच्याकडे आहे का नाही याबद्दल त्यांनी सांगितलं. या असेल तरच तुम्ही कॅटेगरीतून फॉर्म भरा, नसेल तुमचं पॉसिबल नसेल निघत तर ओपनमधून फॉर्म भरा. म्हणजे थोडक्यात त्यांनी अशा माहिती दिल्यात. काय असं खूप असं म्हणजे म्हणतो आपण की एक्स्ट्रीम लेवलचं जे आपल्याला माहीतच नव्हतं अशा गोष्टी त्यांनी काही सांगितलं नाही. जे नॉर्मल गोष्टी त्या फक्त त्यांनी काही काय इंट्रोड्यूस केल्या, पण चांगल्या प्रकारे इंट्रोड्यूस केला. ज्या विद्यार्थ्याला काहीच माहीत नाही ना सेट नेटबद्दल त्याच्यासाठी पुन्हा सांगाल वर्कशॉप हे गोल्डन चान्स आहे. ते पहा, तुम्हाला सेट नेटबद्दल पूर्णपणे माहिती होईल. त्यानंतर OMR शीट ही चेक वगैरे कशी होती त्याबद्दल सांगितलं. त्यानंतर OMR शीट कशी फिल करावं, म्हणजे एक्झाम तुम्ही देत असता तर मग तुम्हाला माहिती आहे की जे सेट एक्झाम ते ऑफलाईन होतो. ऑफलाईन असल्यामुळं ती तुम्ही फिल करताना कोणती काळजी घ्यायला हवी त्याबाबतही त्यांनी सांगितलं. किंवा आपली OMR शीट आहे ना ती जरी वाचली तुम्ही, म्हणजे फर्स्ट पेज असतं त्याच्यावर सगळी माहिती दिलेली असती, ती जरी वाचली तरी तुम्हाला कळलं की कोणती कोणती काळजी घ्यायला हवी, तेच त्यांनी थोडक्यात सांगितलं. त्यानंतर चॅलेंजिंग क्वेश्चन करतात, तर क्वेश्चन चॅलेंज करताना कोणती काळजी घ्यायला हवी हे त्यांनी सांगितलं. आपणही डिस्कस केलं तर पहा, एखाद्या क्वेश्चनला चॅलेंज करायचं असेल तुम्हाला, म्हणजे फॉर एक्झाम्पल कधी चॅलेंज करतात, जर क्वेश्चनचं आन्सर की डिक्लेअर झाली आणि एखाद्या आन्सर कीमध्ये ऑप्शन आहे ए हे राईट दिले, पण तुम्हाला 100% माहिती की ऑप्शन ए नाही बीच राईट आहे. तुम्ही अशा वेळेस काय करू शकता, चॅलेंज करू शकता त्या क्वेश्चनला. मग चॅलेंज करताना कोणती काळजी घ्यायची असते, तर त्या क्वेश्चन संदर्भात एव्हिडन्स तुमच्याकडे असले पाहिजे हे थोडक्यामध्ये त्यांनी माहिती दिली. नंतर चॅलेंजिंग आन्सर कीचा पिरियड सांगितला, तर पिरियड हा त्यांनी काय केलेला असतो, ठरवलेला असतो. जेव्हा चॅलेंजिंग आन्सर की अनाऊन्स होती त्यानंतर 1 ते 2 दिवसात काय होते ती क्लोजही होती, तर असा पिरियडही असतो. त्यानंतर पेपर फर्स्टचं मार्कांचं क्रायटेरिया त्यांनी सांगितलं. पेपर फर्स्टमध्ये लागतात किती टोटल, म्हणजे 50 क्वेश्चन असतात, 100 मार्क असतात टोटल मॅक्झिमम. आणि पेपर सेकंड असतो तुमचा टोटल 100 क्वेश्चनचा आणि 200 मार्क त्याच्यात मॅक्झिमम असतात. म्हणजे टोटल 300 मार्काचा काय असतो तुमचा सेटचा किंवा नेटचा पेपर असतो, हे त्यांनी सांगितलं. त्यानंतर त्याबरोबर सांगितलं की 40 मार्क काय असतात तुम्हाला पासिंगला रिक्वायर असतात, म्हणजे तुम्ही 40 मार्क पाडले तर तुम्ही पास होता, क्वालिफाय होत नाही फक्त पास होता. तर पास झाल्यानंतर त्यांनी काय सांगितलं की तुम्हाला कधी एक्झाम रिचेकिंग करायचं असेल, फॉर एक्झाम्पल तुम्हाला वाटलं की आपला जे आन्सर की आहे ते चुकलेलं नाही आहे, काहीतरी तुम्हाला असं म्हणजे घोळ वाटला थोडाफार, तुम्ही रिचेकिंगचं ऑप्शन तिथे अवेलेबल नाही. कारण नोडल एजन्सी आहे ना ती रिचेकिंग काय करत नाही, प्रोव्हाइड करत नाही. सॉरी, नोडल एजन्सी म्हणलं मी, UGC आहे ना त्यांनी रिचेकिंगला डिसअलाउड केलेलं आहे, रिचेकिंग तिथं पॉसिबल नाही आहे. तर ही गोष्ट त्यांनी अनाऊन्स केली आज, म्हणजे सांगितली. हे आपल्याला माहीत आहे सर्व गोष्टी, पण पुन्हा सांगतोय मी की त्यांनी सांगितलं काय हे सांगतोय. तर त्यानंतर जे आपलं आहे एक्झामचं पास होणारे कॅन्डिडेटबाबत, म्हणजे एक्झामचे विद्यार्थी पास होणार आहे त्यांच्या कॅन्डिडेट म्हणजे किती विद्यार्थी पास होणार आहे याचा फिक्स कोटा असतो. हे मी तुम्हाला सांगितलं होतं पहा, त्यांनी पण ते आज पुन्हा एकदा सांगितलं की फिक्स कोटा असतो, म्हणजे ठरलेलं असतं. यावर्षी 1000 विद्यार्थी आपल्याला सेट क्वालिफाय करायचे किंवा यावर्षी 2500 विद्यार्थी आपल्याला नेट क्वालिफाय करायचे, हे त्यांचा क्रायटेरिया पूर्णपणे आधीच ठरलेला असतो. कॅटेगरी वाईज असं किती विद्यार्थी या कॅटेगरीतून पास करायचे ते ठरलेलं असतं, ते त्यांनी सांगितलं. या आजच्या लेक्चरमध्ये त्यांनी थोडक्यात सांगितलं, म्हणजे 5 ऑगस्टच्या लेक्चरमध्ये त्यांनी सांगितलं. तर 4 ऑगस्ट, 3 ऑगस्ट आणि 4 ऑगस्ट इथं पूर्णपणे त्यांनी फक्त सिलेबस इंट्रोड्यूस केला. आणि 5 ऑगस्ट लेक्चर होतं त्यामध्ये काय केलं त्यांनी थोडक्यात, म्हणजे आता गोष्टी सांगितल्या त्याच फक्त डिस्कशन केलं आहे. वेगळं काही नाही, जे तुम्हाला माहीत आहे ते डिस्कशन केलं आहे. फक्त हे वेगळं कोणाला वाटेल, जो विद्यार्थी फर्स्ट टाईम नेट किंवा सेट देतोय, फर्स्ट टाईम आहे त्याचं, त्याला हे सर्व महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला हे सर्व गोष्टी माहीत असतील तर तुम्ही वर्कशॉप अटेंड केलं नाही तरी चालेल, कारण रेकॉर्डिंग व्हिडिओ आहे, पाहायचा का नाही हे तुमच्या पर्सनल गोष्टीवर आहे. कारण यूट्यूबलाही बरेच व्हिडिओ भेटतील तुम्हाला नेट सेटवर, ते अटेंड केले किंवा वर्कशॉप अटेंड केलं तरी चालेल. तर काहीच हे होतं वर्कशॉप संदर्भात. आता त्यानंतर याचं रेकॉर्डिंग कुठे भेटेल हे महत्त्वाची गोष्ट. तर हे पहा, हे ते आहे त्यांचं फेसबुक पेज, ही जी लिंक आहे ना ही ॲज इट इज कॉपी करेल आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करेल. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकणार नाही, टेलिग्राम चॅनलवर टाकल. किंवा तुम्ही फक्त सर्च करेल ना फेसबुकवर ECDLIC असं जरी सर्च केलं तरी तुम्हाला पेज ओपन होईल. आता हे पेज ओपन झाल्यानंतर काय करायचं, पुढं खाली जायचं, थोडं खाली गेल्यानंतर इथं काही व्हिडिओचं ऑप्शन आहे पहा, इथं दिसलं का व्हिडिओचं ऑप्शन, त्याला क्लिक करायचं. आता क्लिक करतो मी, लगेच तुम्हाला पूर्णपणे असे व्हिडिओ दिसतील.
म्हणजे 3 ऑगस्टचं जे लेक्चर होतं ना ते 1 नंबरला दिसेल. त्यानंतर जर तुम्ही खाली स्क्रोल केलं तर हे पहा सर्व लेक्चर, म्हणजे आजचं लेक्चर 4 तासांपूर्वी टाकलं हे पहा. इथं आजचं लेक्चर आहे 2 तासाचं. त्यानंतर 4 ऑगस्टचं लेक्चर इथं हे पहा आणि त्यानंतर खाली आहे जे आपलं फर्स्ट लेक्चर होतं 3 ऑगस्टचं ते इथं आहे. म्हणजे तिन्ही लेक्चर त्यांनी इथं काय केलेलं आहे, अपलोड केलेलं आहे. कुठे? फेसबुक पेजला. याची लिंक कुठे? डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही देणार मी, टेलिग्राम चॅनलवर टाकेल किंवा तुम्हाला सांगितलं सर्च काय करा फक्त की हे पहा ECDLIC इतकं जरी फेसबुकवर सर्च केलं तरी हे पेज ओपन होतं. ई कंटेंट डेव्हलपमेंट अँड लर्निंग असं काहीतरी त्याचा फुल फॉर्म आहे. ते सर्च केलं तरी तुम्हाला काय होईल, हे पेज ओपन होईल. फक्त या पेजवर गेल्यानंतर व्हिडिओमध्ये जा. हे पहा व्हिडिओमध्ये जा, पुन्हा सांगतोय व्हिडिओमध्ये जा. व्हिडिओमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे 3 दिवसाचं सेटचं वर्कशॉप तिथं भेटेल. जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांना पुन्हा एकदा सांगाल नक्की पहा, कारण चांगल्या प्रकारे त्यांनी एक्सप्लेन केलं आहे. पूर्णपणे क्रायटेरिया असेल किंवा पेपर फर्स्टचा जो सिलेबस आहे चांगल्या प्रकारे त्यांनी एक्सप्लेन केलेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना जर सिलेबस चांगल्या प्रकारे कव्हर झालेला असेल पेपर फर्स्टचा, त्यांनी अटेंड केलं नाही तरी चालेल, कारण तुमचा अभ्यास झालेला आहे किंवा तुमच्या आपले 6 जे क्रॅश कोर्स आहेत ते जरी पाहिले असतील तरी तुमचा अभ्यास पूर्णपणे कव्हर झालेला आहे. जो सेट एक्झामच्या वर्कशॉपमध्ये जो त्यांनी सांगितलं ना तोच मी पूर्णपणे कव्हर केलेला आहे ऑलरेडी. म्हणून तुम्ही ते पाहिले असेल तर ते जे 2 लेक्चर आहे 3 ऑगस्टचं आणि 4 ऑगस्टचं ते पाहिलं नाही तरी चालेल. आणि क्रायटेरिया वगैरेसाठी 5 ऑगस्टला जे लेक्चर झालं ते तुम्ही पाहू शकता. तर काहीच ही होती वर्षा संदर्भात इन्फॉर्मेशन. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट मला सांगायची अशी राहिली की बरेच विद्यार्थी मला म्हणतायत जे वर्कशॉपमध्ये घडलं ना ते पूर्णपणे तुम्ही एका शॉर्टमध्ये एक्सप्लेन करा. आता एक्सप्लेन मी का करत नाही ते पुन्हा सांगतो. ऑलरेडी रेकॉर्डिंग अवेलेबल आहे, फेसबुकला अवेलेबल आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जो क्रॅश कोर्स डिस्कस केला आहे ना तोच त्यांनी वर्कशॉपमध्ये डिस्कस केला आहे. मग तुम्ही क्रॅश कोर्स पहा ना आपला, ते जे तुम्ही पाहिलं ना तरी तुमचं वर्कशॉप अटेंड झालं हे तुम्ही गृहीत धरू शकता. कारण क्रॅश कोर्समध्ये ज्या गोष्टी ज्या आपल्या सिलेबसनुसार मी डिस्कस केला आहे त्याच पेपर फर्स्टच्या त्यांनी वर्कशॉपमध्ये डिस्कस केला आहे. तेवढा जरी पाहिला तरी तुमचं सफिशियंट अभ्यास होऊ शकतो असं मला वाटतंय. तोही फ्री ऑफ कॉस्टमध्ये, वर्कशॉपही फ्री ऑफ कॉस्टमध्येच आहे, तुम्ही कोणालाही अटेंड करू शकता. तर काहीच ही होती इन्फॉर्मेशन. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि तुम्हाला काही सजेशन असेल व्हिडिओबद्दल तरी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.